नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी डॉक्टर प्रमोद अंबादासराव पवार, राहणार गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. मी सध्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव, जिल्हा औरंगाबाद, महाराष्ट्र येथे इंग्रजी विषयाचा प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. माझ्या बऱ्याचशा कविता इंग्रजीमध्येच आहेत, परंतु माझे 3 काव्यसंग्रह मराठीमध्ये आहेत. त्यामधील नंबर 1 मर्म, दुसरं काव्यसंग्रह हे स्पर्शांतर आणि तिसरं सांगा तुम्हीच सांगा. मर्म आणि सांगा तुम्हीच सांगा याची सेपरेट व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलेली आहे. ते YouTube वरती अपलोड पण करण्यात आले. तर हे काव्यसंग्रह स्पर्शांतर हे ग्रॅज्युएशन पिरियड मध्ये लिहिलेल्या कविता आहेत आणि त्यानंतर प्रकाशन करण्यात आलेलं आहे. आणि प्रकाशन करत असताना त्यावेळेस मी देवगिरी महाविद्यालय औरंगाबाद मध्ये कार्यरत होतो. तिथेच देवगिरी महाविद्यालयामध्येच माझी भेट पी विठ्ठल यांच्याशी झाली आणि त्यांना मी माझ्या कविता दाखवल्या. त्यांना ते आवडल्या आणि ते प्रकाशनासाठी त्यांनी मला संमती दिली. तर त्यांनी या काव्यसंग्रहासाठी प्रस्तावना लिहिलेला आहे. त्यांचे शतशः ऋणी आहे. तर मी सर्वप्रथम त्यांनी लिहिलेली प्रस्तावना वाचतो आणि त्यानंतर कविता. यातल्या काही कविता ह्या संगीतमय आहेत, त्याला चालही बसवलेली आहे. तर मी ते चालीमध्ये आपल्यापुढे सादर करेन. तर सर्वप्रथम प्रस्तावना, 2 शब्द. प्रस्तावनेच्या अगोदर याचं शीर्षक पाहून घ्या. याचं शीर्षक आहे स्पर्शांतर. असं धर्मांतर वगैरे असतं, पण हे स्पर्शांतर म्हणजे स्पर्श आणि अंतर याचा मिलाप आहे, याची संधी आहे. स्पर्श आणि अंतर. तर हे पुस्तक हे शांभवी प्रिंटर्स, टिळकनगर, औरंगाबाद इथून प्रकाशित करण्यात आलेलं आहे. याची पहिली आवृत्ती 2008 मधली आहे आणि हे पुस्तक समर्पित करण्यात आलेलं आहे माझे तीर्थस्वरूप आई वडील यांना. तर मी आपल्या समोर पी विठ्ठल यांनी लिहिलेले 2 शब्द माझ्या काव्यसंग्रहाविषयी ते मी वाचतो. एका विशिष्ट दुःखाच्या आवर्तात परिघात मानवी भाववृत्ती कोंडली गेली की बंधनांना झुगारून देण्याची ताकद माणसात उरत नसते. पण दुःखाची तीव्रता मोठी असेल तर ती जाणीव कवितेतून व्यक्त झाल्याशिवाय राहत नाही. कवी प्रमोद पवार यांची कविता अशाच भावभावनांची नितळ आणि स्वच्छ कविता आहे. भावनेचा ओलावा आणि कल्पनेचा नितळपणा नसला की कविता म्हणजे केवळ एक शाब्दिक कसरत होते. मात्र प्रस्तुतच्या कविता वाचल्यानंतर प्रणयाची उत्कटता, भावानुभवातील आर्तता, हळुवार आणि सुकुमारपणा व्यक्त करणारी तद्वतच जीवनातील रेतेपणाची आणि अनुभवाच्या विविध परींचे दर्शन घडविणारी ही कविता आहे. हे सहज पटतंय. प्रमोद पवार ग्राम संस्कृती आणि निसर्गाच्या विविध छटा कवितेतून साकारतात. जीवनाचे विश्लेषण आणि अर्थ निर्णयन करतात. समाजकारण, राजकारण, लोकशाही, देशप्रेम विषय कोणताही असो, प्रमोद पवार स्वाभाविकपणे आणि तितक्याच निर्भीडपणे हा अनुभव आविष्कृत करतात. त्यामुळे निश्चितच ही कविता मनावर कोरली जाते. रचनेच्या दृष्टीने काही त्रुटी जरूर आहेत, पण सुरुवातीच्या काळातील या कविता अगदीच नवख्या वाटत नाहीत. हेच या कवीचे यश आहे. आणि त्यानंतर शेवटच्या पेजवरती म्हणजे एंडला त्यांनी याचं एक सार लिहिलेलं आहे काव्यसंग्रहाचं, ते मी वाचतो. या कवितेमधून कवी प्रमोद पवार हे वाचकांशी संवाद साधतात, पण त्याचबरोबर समाज मनाची आणि देशभक्तीची प्रातिनिधिक प्रतिक्रियाही ते व्यक्त करतात. प्रेमभावाची अनेक वलये रेखाटतानाही
प्रतिमा किंवा अलंकाराचा सोस ते बाळगत नाहीत किंवा कृत्रिम अभिनिवेश त्यांच्याकडे नाही. त्यामुळे स्पर्शांतर मधील कविता सुलभ असले तरी बाळबोध ठरत नाही. हेच या कवितेचे वैशिष्ट्य म्हणता येईल. तर कविता नेमक्या कशा आहेत, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत आणि तुम्हाला त्या कशा वाटल्या, हे मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवावं. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8889515110. तुम्ही माझ्याविषयी डिटेल माहिती यूट्यूबवर किंवा गुगलवर पाहू शकता. गुगलवरती तुम्ही माझं नाव जरी टाकलं तरी सर्व डिटेल्स येऊन जातील. मी एडिटर इन चीफ पण आहे एपिटोम इंटरनॅशनल जर्नल ऑफ मल्टीडिसिप्लिनरी रिसर्च. एक आवड आहे म्हणून या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये थोडंसं वेळ मिळालं म्हणून ह्या गोष्टी आपण करतो. त्यानंतर पहिली कविता आहे स्पर्शांतर. सर्वप्रथम कविता आपल्यापुढे सादर करण्यापूर्वी मी अनुक्रमणिका वाचतो. त्यामध्ये स्पर्शांतर, मनुस्पर्श, ती पहाट, अंकुर, आस, तूच, भेट, वाचा, वाट, प्रेम, भावतरंग, भाव शब्दरूप झाले, विवळता म्हणीची, प्रेमभाव, कविता, सागर किनारी, अक्षता, ती आई, पंढरीची वारी, पुढारी, निवडणुका, भूमाता, स्वातंत्र्य, खेळ, आस्था आणि काव्य. तर पहिली कविता आहे स्पर्शांतर. ते बघा मी आपल्यापुढे सादर करतो. माझे मला कळून गेले, तुझे तुला ते कळाले. माझे मला कळून गेले, तुझे तुला ते कळाले. पौर्णिमेच्या चांदण्यात डोळे डोळ्यात चिंब झाले. माझे मला कळून गेले, तुझे तुला ते कळाले. आठवते ती रात्र नभाची, धुंदीत मस्तीत यौवनाची. आठवते ती रात्र नभाची, धुंदीत मस्तीत यौवनाची. सूर सुरांना छेडून गेले, शब्द शब्दात अबोल झाले. माझे मला कळून गेले, तुझे तुला ते कळाले. झाले ते चुकून चुकले, जीव जीवात नाहून गेले. झाले ते चुकून चुकले, जीव जीवात नाहून गेले. पाहता पाहता वळण वळले, फूल फुलांच्या कवेत गेले. माझे मला कळून गेले, तुझे तुला ते कळाले. आठवणी त्या आठवणी, स्पर्श स्पर्शांनी लाजून फुलले. आठवणी त्या आठवणी, स्पर्श स्पर्शांनी लाजून फुलले. पाहता क्षणी स्मरण झाले, भाव भावनांचे नाते जुळले. माझे मला कळून गेले, तुझे तुला ते कळाले.
या अशा चालीमध्ये ही कविता बसवलेली आहे, स्पर्शांत. त्याच्यानंतर दुसरी कविता आहे मनोस्पर्श. मी वाचतो. मन चिंती क्षणोक्षणी मन नाही देहाचे. मन चिंती क्षणोक्षणी मन नाही देहाचे. मन असते मनाचे अंतःचक्षुंनी व्यापलेले. चिरस्मरणातले स्वरूप ते, शिल्प नवे जणू तुझेच ते. अंतरंग काळजाचे प्रीतीने तुझ्या पोखरलेले. अविचारी मन माझे निशब्द असे कधीच नव्हते. अविचारी मन माझे निशब्द असे कधीच नव्हते. शांत रम्य निसर्गातही वाऱ्याविना जगायचे. स्वरूप तुझे मला भोवते भोवळती मदिरातली. स्वरूप तुझे मला भोवते भोवळती मदिरातली. वृक्ष अशा वाळवंटातही कोवळी पाने फडफडायची. वृक्ष अशा वाळवंटातही कोवळी पाने फडफडायची. शीतचंद्राचे हास्य कोमल कळ्या कळ्यांनी उमललेले. शीतचंद्राचे हास्य कोमल कळ्या कळ्यांनी उमललेले. निळे निळे रंग नभाचे डोळ्यात जणू उतरले. तुझ्यातले तुझे नव्हते तुझ्यातले तुझे नव्हते. तुझ्यातले ते सर्व माझे. तुझ्यातले तुझे नव्हते तुझ्यातले ते सर्व माझे. रेशम धागे श्वासांचे मनोमनी स्पर्शलेले. रेशम धागे श्वासांचे मनोमनी स्पर्शलेले. हे आहे मनोस्पर्श. त्यानंतरची कविता आहे ती पहाट. त्याला पण चाल दिलेली आहे, पण मी ते चाल काही सांगत नाही, फक्त वाचतो. ती पहाट. ती पहाट धुके धुक्यांची हवी हवीशी वाटली. ती पहाट धुक्या धुक्यांची हवी हवीशी वाटली. सप्तरंगातील रंगांची हळुवार चादर ओढली. केवढे मोठे स्वप्न जीवांचे एका क्षणी येऊन थांबले. केवढे मोठे स्वप्न जीवांचे एका क्षणी येऊन थांबले. शब्द विरहित भाव मनांचे रेशम मुठीत मिटून गेले. आयुष्यातील सर्व वाटा पुष्पगंधांनी मोहून गेल्या. क्षणाक्षणातील सर्व वेळा नटून थटून भेटीस आल्या. सप्तसुरांची साध मनांची पुन्हा पुन्हा निनादू लागली. मुक्या मनाची भूक न्यारी डोळ्यातील अश्रूंनी ओथंबून गेले. क्षण पाहिला त्या वेळेचा त्या पहाटच्या धुक्यांनी पुन्हा लाजते ती ओली पहाट त्या उबदार गारव्यांनी. त्या उबदार गारव्यांनी. त्यानंतर आहे अंकुर. चुकवशील डोळे जेव्हा मी तुला पाहणार आहे. चुकवशील डोळे जेव्हा मी तुला पाहणार आहे. उमलवशील पापण्या तेव्हा मी तुझ्यात मिटणार आहे. पहाटच्या धुक्या धुक्यातील तुझा झोंबतोय गारवा. पहाटच्या धुक्या धुक्यातील तुझा झोंबतोय गारवा. उगवत्या त्या किरणांना तुझा दवबिंदूचा ओलावा. हिरव्यागार रानातील गंध तुझा मातीचा. हिरव्यागार रानातील गंध तुझा मातीचा. सप्तरंगी इंद्रधनुष्यातील रंग तुझा प्रीतीचा. खळखळणाऱ्या पाण्यातील गीत तुझे आगळे. खळखळणाऱ्या पाण्यातील गीत तुझे आगळे. रिमझिमणाऱ्या पावसातील थेंब तुझे वेगळे. रिमझिमणाऱ्या पावसातील थेंब तुझे वेगळे. निळ्या निळ्या डोळ्यात प्राण माझे गुंफले. निळ्या निळ्या डोळ्यात प्राण माझे गुंफले. स्मरण तुझे होताना मनी अंकुर फुटले. स्मरण तुझे होताना मनी अंकुर फुटले. त्यानंतरची कविता आहे आस. ही आस कविता चालीमध्ये आहे. चालीमध्ये मांडण्यात आलेली आहे. याची चाल सर्व कवितेची चाल मी स्वतःच दिलेली आहे आणि एक नवीन प्रकारची चाल आहे. बघू आपल्यापुढे मी सादर करतो. तुम्हाला आवडेल कदाचित. आस. रूप तुझे हे रूप साजरे मन गाभाऱ्या मी जपले. रूप तुझे हे रूप साजरे मन गाभाऱ्या मी जपले. शब्द गंधाने शब्द सुमनाने शब्द गंधाने
शब्द सुननाने सारे सारे उरात भरले उरात भरले उरात भरले उरात भरले रूप तुझे हे रूप साजरे मन गाभाऱ्या मी जपले गुण गुण गात गाणी लहरी गुण गुण गाणे गाणी लहरी रवी किरणात नाहून गेली गुण गुण गाणी गाते लहरी रवी किरणात नाहून गेली लाजून मोहून लाजून मोहून लाजून मोहून लाजून मोहून चिंब झाली रुपेरी किरणा नाचू लागली नाचू लागली नाचू लागली नाचू लागली रूप तुझे हे रूप साजरे मन गाभाऱ्या मी जपले पाहुणी सर्व मज उमजले पाहुणी सर्व मज उमजले तुझे रूप तुला न कळले तुझे रूप तुला न कळले नाचत नाचत भंग थांबले नाचत नाचत भंग थांबले पुष्प सुगंधा झरून गेले पुष्प सुगंधा झरून गेले रात्र काळोखी थंडी वाऱ्यात रात्र काळोखी थंडी वाऱ्यात विळखा घालून दंग झाले विळखा घालून दंग झाले रूप तुझे हे रूप साजरे मन गाभाऱ्या मी जपले शब्द गंधाने शब्द स्वराने सारे सारे उरात भरले उरात भरले उरात भरले उरात भरले रुसू नको हसू नको रुसू नको हसू नको गाल गुलाबी करू नको रुसू नको हसू नको गाल गुलाबी करू नको पाहुणी सर्व मज उमजले पाहुणी सर्व मज उमजले तुला नाही काही कळले तुला नाही काही कळले गीत गाण्यात ऋतून बसले गीत गाण्यात ऋतून बसले शब्द शब्दा स्तब्ध झाले
शब्द शब्दा स्तब्ध झाले. रूप तुझे हे रूप साजरे मन गाभाऱ्या मी जपले. शब्द गंधाने शब्द सुमनाने सारे सारे उरात भरले. उरात भरले. उरात भरले. उरात भरले. तर ही एक कविता आहे. त्याचं नाव होतं आस. कवितेचं नाव होतं आस. तर या कवितेचे इंटरप्रिटेशन हे दोन पद्धतीने देता येतं. एक रूप कुणाचं, प्रियसीचं, असंही या कवितेकडे पाहिलं जातं. आणि हीच कविता ही ईश्वराचं रूप हे पण म्हणून पाहिलं जातं. ईश्वराचं रूप पाहिलं तर हे प्रत्येक शब्द ईश्वराशी निगडीत होतील आणि अनाकलनीय होऊन बसतील. तर त्यानंतरची कविता आहे तूच. गोड गोष्टी ह्या गोडच असतात. गोड गोष्टी या गोडच असतात. तूही त्यातली एक आहेस. गोड गोष्टी या गोडच असतात. तूही त्यातली एक आहेस. वसंत ऋतूच्या लावण्याची खरी पालवी तूच आहेस. वसंत ऋतूच्या लावण्याची खरी पालवी तूच आहेस. गुलाबाच्या फुलाफुलातील उमलती कळी तूच आहेस. वृक्षाशा या वाळवंटातील हिरवळही तूच आहे. वळणाऱ्या या वाटेवरची पूर्व दिशाही तूच आहेस. इंद्रलोकी अप्सरांची अमृतवाणीही तूच आहेस. तुझे तुझे ते सर्व सारे रोमरोमात मी जपले. तुझे तुझे ते सर्व सारे रोमरोमात मी जपले. प्रीतीचे हे अनमोल गाणे मज ओटी येऊन हसले. प्रीतीचे हे अनमोल गाणे मज ओठी येऊन हसले. त्यानंतरची कविता भेट. भेट तुझी व्हावी न व्हावी व्यथा मनाची सांगू दे. भेट तुझी व्हावी न व्हावी व्यथा मनाची सांगू दे. आयुष्यातील तुझ वाटा फुल पाकळ्यांनी सजू दे. प्रीत मदिरा डोळ्यातील मज डोळ्यांना पिऊ दे. ओल्या त्या अंतरंगात शिल्प नवे हे कोरू दे. शिल्प नवे हे करू दे. सौंदर्यातील सुगंधाचा श्वास मलाही बनू दे. नाजूक नाजूक तार मनाची मलाही थोडस छेडू दे. नक्षत्राचं रूप तुझं हे त्यात मला डोकावू दे. प्रीतीचे ते भाव सारे मनी माझ्या गोंदवू दे. मृगजळी या वाटेवरती मज प्रेम पाठी असू दे. स्पंदनातील नाते आपले अतूट असेच राहू दे. स्पंदनातील नाते आपले अतूट असेच राहू दे. त्यानंतरची कविता आहे वाचा. निराधार भाव शब्दांचे सारखे घुटमळत होते त्या धुरासारखे अंतरंगात माझ्या. निराधार भाव शब्दांचे सारखे घुटमळत होते त्या धुरासारखे अंतरंगात माझ्या. उफाळून यायचे आणि मुके व्हायचे येऊन एकाकी कंठाशी माझ्या. उफाळून यायचे आणि मुके व्हायचे एकाकी येऊन एकाकी कंठाशी माझ्या. एक एक शब्द स्मरता स्मरता अंतरंगी भाव माझे हसू लागले. त्या शब्दाकडे एकटक पाहुनी पण नाही फुटली वाचा शब्दांना माझ्या. पण नाही फुटली वाचा शब्दांना माझ्या. वाट. सांगू कसे माझे तुला जीवभान हे हरपले. सांगू कसे माझे तुला जीवभान हे हरपले. टपटपणाऱ्या अश्रूंनी चिंब चिंब ओले केले. तुझ्या भेटेच्या वाटेतील जड क्षण मी भोगिले. कुंपणावरील काट्यांचे पोरखडेही सोसले. हेलकावणाऱ्या झाडांची पिवळी पाने गळून गेली. हिरवी हिरवी पाते गवताची डौल आपले थांबवली. चमचमणारे चांदणे टपोरे आकाश गगनी फिके वाटले. खळखळणारे निळे पाणी सागर कुशीत निद्रिस्त झाले. दवबिंदू एवढे जीवन वेळोवेळी भवले. दवबिंदू एवढे जीवन वेळोवेळी भवले. टवटवणारी सुमने वाटेवरती सुकून गेले. टवटवणारी सुमने वाटेवरती सुकून गेले. त्यानंतरची कविता आहे प्रेम. प्रेम हे काय असतं? ते तर आपल्या अंतरंगी भावनेचं एक उदंड स्वप्न असतं.
प्रेम हे काय असतं? ते तर एका रेशमी धाग्याचं एक जाळच असतं. कधी कधी मन भरून आणतं, तर कधी जीवाचं वेध घेणारं एक छेदक असतं. प्रेम हे काय असतं? ते तर दुःखी मनाचं अपूर्ण स्वप्न, तर कधी हसऱ्या मनाचं पूर्ण दुःख असतं. प्रेम हे काय असतं? प्रेम हे काय असतं? सगळं कळत असतं, पण काय कळालं हेच तर कळत नसतं. प्रेम हे काय असतं? ते तर जीवन कालचक्राचं एक स्तोत्र असतं. प्रेम हे काय असतं? मर्त जीवांची एक संजीवनी असते, ओसाड वाळवंटातील मरुस्थळ असतं. प्रेम हे काय असतं? ते तर प्रत्येक जीवात विराजलेलं एक कमळरूपी अमृत पुष्प असतं, कधी ना कोमेजणारं, कधी ना कोमेजणारं. त्यानंतरची कविता आहे भावतरंग. सांगू कशी व्यथा मनीची, अगतिक अशीच घडते. मोठी अश्रू डोळ्यातील टपटप गालावरती ओघळते. जडते प्रीत कळी सुमनाशी, काटा त्याचा टोचत असतो. चित्र जणू त्या देहाचे स्मृतीत घर करू पाहतो. असणे असे कुठे तरीही देह जुळते खऱ्या मनांचे. कोरड्या फट्ट जमिनीवरती थेंब पडतात पावसाचे. रात्र जाते तडफून तडफून, लावूनी आस जीवाला. चेहरे सारे तिचेच वाटतात, भोळ्या भाबड्या मनाला. मनी कोणी काय पेरतो त्यालाही ना कळाले. मनी कोणी काय पेरतो त्यालाही ना कळाले. मन मनाचे मन देहाचे, जाणी भाषा मन देहाचे. मनातले भाव मोठे, शब्द अपुरे पडले. सूर्य तुझे, चंद्र तुझे, तारेही तुझेच ते. त्या आठवणी मनातल्या अविरत दुमदुमतात मणी. भावतरंग हळुवार स्पर्शुनी, येऊनी तुझ्या कोमल कानी. सांगू कशी व्यथा मनीची, अगतिक असेच घडते. सांगू कशी व्यथा मनीची, अगतिक असेच घडते. दुसरे तिसरे काहीच नव्हते, केवळ भावतरंग मनीचे, केवळ भावतरंग मनीचे. त्यानंतरची कविता आहे भाव शब्दरूप झाले. भाव शब्दरूप झाले. आयुष्यातील जळत्या वाटा चोही दिशांना पेटवल्या. आयुष्यातील जळत्या वाटा चोही दिशांना पेटवल्या. सांग सखे तुझे ते सांगणे, अजूनही उठती त्या जललाटा. सांग सखे तुझे ते सांगणे, अजूनही उठती त्या जललाटा. अखेरेचे तुला सांगतो, शब्द झाले सारे खोटे. अश्रूंच्या थेंब थेंबांचे विणले मी धागे मोठे. अश्रूंच्या थेंब थेंबांचे विणले मी धागे मोठे. नको असे तू मला छेडू त्या झुलत्या आठवणींनी. नको अशी तू मला छेडू त्या झुलत्या आठवणींनी. आजही हसते ती सकाळ त्या हळुवार स्पर्शांनी. आजही हसते ती सकाळ त्या हळुवार स्पर्शांनी. तुझे येणे तुझे जाणे नवे असे काही नव्हते. तुझे येणे तुझे जाणे नवे असे काही नव्हते. मात्र त्या गुलाबाची काटे सारखी बोचत होते. मात्र त्या गुलाबाची काटे सारखी बोचत होते. विस्मर विस्मरली असशील तू आपल्या त्या भेटीगाठी. विस्मरली असशील तू आपल्या त्या भेटीगाठी. पुन्हा पुन्हा त्या हसतात. येता मी तुझ्या पाठी, येता मी तुझ्या पाठी. तुला पाहता मला वाटते असे तुझे ते काही होते. तुला पाहता मला वाटते असे तुझे ते काही होते. होते तेही स्मृतीत बुडले. उरले केवळ मनोरे शब्दांचे, भावकल्पनेत झरलेले, भावकल्पनेत झरलेले. त्यानंतरची कविता आहे विवळता मनीची. शब्द शब्द गुंफू कसे भाव सारे लाजले. शब्द शब्द गुंफू कसे भाव सारे लाजले. गालावरच्या खडीतले प्रेम मला कळले. गालावरच्या खडीतले प्रेम मला कळले. गीत तुझे गाताना शब्द माझे फसले. ओठातल्या लालीतले भावगीत फुलले. चाहूल तुझी लागता भाव माझे उचंबळले. दर्शनी तू येता क्षणी शब्द भाव सारे शमले. शब्द भावांच्या अतूट खेळी मनी माझ्या चालले. साजऱ्या तुझ्या सौंदर्यातले फुल सारे चाखले. हुरहुर मनीची कुरकुर शब्दांची भावनेत माझ्या मुरले. त्या तुझ्या ऐश्वर्याचे शब्दभाव उरले. त्या तुझ्या ऐश्वर्याचे शब्दभाव उरले.
त्यानंतरची कविता आहे प्रेमभाव. कोणत्याही कवितेचं स्पष्टीकरण वगैरे देत नाही, फक्त मी कविता वाचत आहे. प्रेमभाव. मनातले ते ओठातले, ओठातले ते नभातले, नभातले ते स्वर्गातले, प्रेम नाही क्षणातले. मनातले ते ओठातले, ओठातले ते नभातले, नभातले ते स्वर्गातले, प्रेम नाही क्षणातले. भावनेतले ते शब्दातले, शब्दातले ते विचारातले, विचारातले ते कोड्यातले, प्रेम आहे गुढातले. थेंबातले ते डोळ्यातले, डोळ्यातले ते जीवातले, जीवातले ते कमळातले, देणे मोठे ईश्वराचे, देणे मोठे ईश्वराचे. कविता. कवितेचं नावच आहे कविता. माझ्यातले तुला मोहते, माझ्यातले तुला मोहते, तुझ्यातले सर्वस्व माझे. माझ्यातले तुला मोहते, तुझ्यातले सर्वस्व माझे. दीर्घ माझ्या श्वासातून स्वप्न तुझे मला छेडते, दीर्घ माझ्या श्वासातून स्वप्न तुझे मला छेडते. आणि इथं वाचतो. माझ्यातले तुला मोहते, माझ्यातले तुला मोहते, तुझ्यातले सर्वस्व माझे. माझ्यातले तुला मोहते, तुझ्यातले सर्वस्व माझे. दीर्घ माझ्या श्वासातून स्वप्न तुझे मला छेडते, दीर्घ माझ्या श्वासातून स्वप्न तुझे मला छेडते. त्यानंतरची कविता आहे सागर किनारी. थंडगार गारव्यांचा उबदार भावनांशी खेळ तुझा रंगला ग सागरी किनारी. लवलवणारी लहरी लाजून लाजून हळूवार चुंबते सागर किनारी. भिरभिरणारे पक्षी न्यारे होऊन धुंद मस्त सारे, चोंच चोंचींना मारुणी भिडतात सागर किनारी. आस्थाधीनतेचा रवी व्याकुळ डोळ्यांनी उमटवितो प्रतिबिंब आपुले सागर किनारी. उमललेले शब्दभाव तुझे तहानलेल्या ओठी, वाट तुझी पाहता पाहता सागर किनारी. त्यानंतरची कविता आहे अक्षता. शुभ दिनी शुभ वेळी अक्षतांचे जुळले नाते सात जन्मातले. सारे नाते गोते सगळे सोयरी अनवडीलधारी माणसे जमले आशीर्वाद देण्यासाठी शुभ मंडपात सारी ऋणानुबंधातले. वेढला सूर सनईचा हळूहळू जीव जीवास आर्त रेशम धाग्यांची वधूवराच्या मांगल्यातले. कृपा लाभली ईश्वराची नव जीवनाच्या शुभारंभातले. त्यानंतरची कविता आहे ती आई. खवा दूध साखरेचा लोणकट तुपातला, गोड शब्दांनी हातांनी नाजूक भरवायची ती आई. तुरु तुरु पळताना पटकन धरायची कमरेस अन डोळे भरून गालातल्या गालात हसायची ती आई. किर किर करताना थोपटवायची पाळण्यात अन रेशम दोर ओढीत अंगाई गीत गायची ती आई. भांडण कोणाशी झालं तरी बाजू माझीच घ्यायची आणि माझं चुकलं की डोळ्यानं मात्र खुणवायची ती आई. अचूक वळण अक्षरांची अगदी हुबेहूब दाखवायची आणि पाटी पेन्सिलीवर माया करायला शिकवायची ती आई. खोड्या मस्करी करताना डोळ्यांनीच खुणवायची, कधी कधी कुणास ठाव कुशीत घट्ट पकडायची ती आई. बालपण असे होते छोट्या छोट्या कोप्यातले, आता ऋण कशी फेडू बालपणातील धड्यांचे आईने माझ्या गिरवलेले. त्यानंतरची कविता आहे पंढरीची वारी. ही पण थोडीशी चालबद्ध केलेली आहे, थोडस मी आपल्याकडे सादर. हरि नाम बोला बोला, हरि नाम बोला, हरि नाम बोला बोला, हरि नाम बोला, हरि नाम बोला बोला, हरि नाम बोला, हरि नाम बोला बोला, हरि नाम बोला. कृपा तुझी होण्या देवा लागली ही ओढ, कृपा तुझी होण्या देवा लागली ही ओढ. चरणी तुझ्या येण्या देवा जाहलो मी गंग, चरणी तुझ्या येण्या देवा जाहलो मी दंग. हरि नाम बोला बोला, हरि नाम बोला, हरि नाम बोला बोला,
हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला. पाचच्या पारी, पाचच्या पारी, आम्ही पंढरीत संग. पाचच्या पारी, आम्ही पंढरीत संग. टाळ मृदुंगाने रंगले अभंग. टाळ मृदुंगाने आज रंगले अभंग. पावली खेळती नाच तालावरी, पावले खेळती नाच तालावरी. हरिनाम बोला बोला म्हणती वारकरी. हरिनाम बोला बोला म्हणती वारकरी. हरिनाम बोला बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला बोला, हरिनाम बोला. पंढरीस वेढा देत देत जाई महाद्वारी. पंढरीस वेढा देत देत जाई महाद्वारी. घेऊनी खांद्यावरी विठू पालखी. घेऊनी खांद्यावरी, घेऊनी विठू पालखी. चिंता हेवा माया सारी, चिंता हेवा माया सारी. ठेविलो मी पाठी प्रीती मीपणाची. ठेविलो पाठी मी तुम्ही पणाची. ठेवण्या माझ्या ओठी वाळवंटी पावली. ठेवण्या माझ्या ओठी वाळवंटी पावली. पडती भूमी नाहून गेली चंद्रभागा नगरी. गेली पडती भूमी नाहून गेली चंद्रभागा नगरी. हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला. नाम तुझे घेण्या देवा, काय सांग तुझ देवा. नाम तुझे घेण्या देवा, काय सांग तुझ देवा. रीत या जगाची नाही म्हणता म्हणता सारी. नाही म्हणता म्हणता सारी, लागले तुझ्या पाठी. नाही म्हणता म्हणता सारे, लागले तुझ्या पाठी. हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला. सावली पडली विठू माऊलीची. सावली पडली विठू माऊलीची. सुख नाचत नाचत आले पदरी. सुख नाचत नाचत आले पदरी. हरे नाम बोला बोला, हरे नाम बोला, हरे नाम बोला बोला, हरे नाम बोला, हरे नाम बोला बोला, हरे नाम बोला. पंढरीचा विळखा आला महाद्वारी. पंढरीचा विळखा आला महाद्वारी. ठेवून पालखी महाआरती झाली. ठेवून पालखी महाआरती झाली. विठू प्रसाद घेऊन हाती ब्रह्मरंगात रंगली. विठू प्रसाद घेऊन ब्रह्मरंगात रंगली.
पंढरी नगरी, पंढरी नगरी, पंढरी नगरी, पंढरी नगरी. हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला, हरी नाम बोला बोला, हरी नाम बोला. याच्यावर एक सुंदर गीत होऊ शकतं. एवढंच म्हणायचं आहे. आणि याच्यातले शब्द वगैरे संगीतमय आहेत आणि संगीतामध्ये व्यवस्थित याला गीत बनू शकते याचं. त्यानंतरची पुढची कविता आहे, खूप दिवस झाले. त्यांची पुढची कविता आहे पुढारी. आता इथून थोडस देशभक्तीकडे वाटचाल आहे. त्या पद्धतीचे काव्य. तिथपर्यंत प्रेमाचं होतं, ईश्वराचं झालं. त्यानंतर पुढारी कविता. राष्ट्र माझे भ्रष्टाचाराचे, स्वातंत्र्यातील पारतंत्र्याचे. राष्ट्र माझे भ्रष्टाचाराचे, स्वातंत्र्यातील पारतंत्र्याचे, जाती धर्माच्या तंट्यातले, ऐश्वर्यातील दारिद्र्याचे. स्वार्था पोटीची सेवा, सेवा विनाचा मेवा. स्वार्था पोटीची सेवा, सेवा विनाचा मेवा. एकमेकांचा हेवा, का हा उठा ठेवा. एकमेकांचा हेवा, का हा उठा ठेवा. आश्वासनांचा घेतला ठेका, खुर्चीतले ते हुकमी एक्का. आश्वासनांचा घेतला ठेका, खुर्चीतले ते हुकमी एक्का. धिक्कार त्यांच्या राजनीतीचा, जय जयकार माझ्या देशाचा, जय जयकार माझ्या देशाचा. कधी कधी माझा आणि कधी कधी तुमचा, फुलवला देश महात्म्यांनी आणि लुटला देश दरोडेखोरांनी. त्यानंतरची कविता आहे निवडणुका. निवडणुका होत्या रंगात पांढऱ्या बगड्यांच्या वेशात. निवडणुका होत्या रंगात पांढऱ्या बगड्यांच्या वेशात. गुलालांनी माखलेल्या वाहनात विराजलेल्या. जणू पताकांनी नटलेलं होतं ते नंदनवन. जणू पताकांनी नटलेलं होतं ते नंदनवन. पाहुणे सर्व थक्क झाले सर्वजण. पाहुणे सर्व थक्क झाले सर्वजण. पाहुणे सर्व थक्क झाले सर्वजण. एक मिनिट. ओके, सॉरी. हा, आणखी एकदा वाचतो. निवडणुका निवडणुका होत्या रंगात पांढऱ्या बगड्यांच्या वेशात. निवडणुका होत्या रंगात पांढऱ्या बगड्यांच्या वेशात. गुलालांनी माखलेल्या वाहनात विराजलेल्या. गुलालांनी माखलेल्या वाहनात विराजलेल्या. जणू पताकांनी नटलेलं, जणू पताकांनी नटलेलं होतं ते नंदनवन. पाहुणे सर्व थक्क झाले सारेजण. मागत कर्याची ही जात जाते घरोघरी. मागत कर्याची ही जात जाते घरोघरी. मनात काळ पण दिसती न्यारी. मनात काळ पण दिसती न्यारी. कोड पडलं आम्हाला कोण येईल निवडून. कोड पडलं आम्हाला कोण येईल निवडून. पोट पाण्याच्या प्रश्नांना कोण देईल सोडून. निवडणुका झाल्या जय जयकार माजला. निवडणुका झाल्या जय जयकार माजला. अंधकार पसरला राहिला प्रश्न बाजूला. होण्यापूर्वी काय झाल्यानंतर काय. होण्यापूर्वी काय झाल्यानंतर काय. भेद दिसत सार जनतेला. पर आता उरणार काय. पर आता उरणार काय. अशी कविता लिहिलेली होती. त्यानंतरची कविता लिहिली भूमाता. अंगणात माझ्या पाय कोणी रोवले. शपथ या मातीची रक्त माझे खवळले. अंगणात माझ्या पाय कोणी रोवले. शपथ या मातीची रक्त माझे खवळले. शिरोमुखी माझ्या घाव कोणी घातले. रोम रोमात माझ्या गीत तुझे पेटले. विविधतेच्या एकतेचे घर कोणी मोडले. जड जड पावलांची ठसे कोणी उमटवले. मोठमोठ्या झाडांचे रोप आम्ही लावले. मोठमोठ्या झाडांचे रोप आम्ही लावले. गोड गोड फळांचे मध कोणी चाखले. वेशभूषेत नटले मी मलीन मजला कोणी केले.
वेशभूषेत नटले मी, मलिन मजला कोणी केले? निर्मळ अशा पाण्याचे प्रदूषण कोणी केले? निर्मळ अशा पाण्याचे प्रदूषण कोणी केले? मऊ मऊ हिरवळीचे वृक्ष वाळवंट कोणी केले? मऊ मऊ हिरवळीचे वृक्ष वाळवंट कोणी केले? भूमाता माता मातेची, भूमाता माता मातेची पांग तुझे फेडीन मी. भूमाता माता मातेची मांग तुझे फेडीन मी. प्राण कंठी आला तरी श्वास माझे रोखेन मी. प्राण कंठी आला तरी श्वास माझे रोखेन मी. छिन्न विछिन्न देहातील घाव गोळ्यांचे झेलेन मी. छिन्न विछिन्न देहातील घाव गोळ्यांचे झेलेन मी. रक्षणार्थ तुझ माते, नाते गते दूर सोडेन मी. रक्षणार्थ तुझ माते, नाते गोते नाते नाते दूर सोडेन मी. हाती ध्वज तिरंगा घेऊन, हाती ध्वज तिरंगा घेऊन मी आण मातीचे पाळीन मी. हाती ध्वज तिरंगा घेऊन मी आण मातीची पाळीन मी. वीर जवान अमर हुतात्म्यांची स्वप्नपूर्ती करेन मी. वीर जवान अमर हुतात्म्यांची स्वप्नपूर्ती करेन मी. त्यानंतरची कविता आहे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य. वीरवीरांनी रक्त सांडलं केलं पावन भूमातेला. वीरवीरांनी रक्त सांडलं केलं पावन भूमातेला. अमर हुतात्म्यांचा देश माझा पुन्हा पुन्हा वंदीन मी तुझा. देश माझा दुबळा झाला, देश माझा दुबळा झाला स्वातंत्र्योत्तर काळातला. पंगुत्वाच्या रोगानं कुबड्यांनी चालू लागला. पंगुत्वाच्या रोगानं कुबड्यांनी चालू लागला. जाती धर्माच्या नावाखाली टेंभा मोठा फिरवू लागला. जाती धर्माच्या नावाखाली टेंभा मोठा फिरवू लागला. राष्ट्रप्रेमाच्या पोटातला खवा दुधाचा खाऊ लागला. राष्ट्रप्रेमाच्या पोटातला खवा दुधाचा खाऊ लागला. कुंभनिद्रा 5 वर्षाची, कुंभनिद्रा 5 वर्षाची डोळे चोळीत उठून बसली. कुंभनिद्रा 5 वर्षाची डोळे चोळीत उठून बसली. अवती भोवती ठार काळोख्यात हात चाचपत हिंडू लागली. अवती भोवती ठार काळोख्यात हात चाचपत हिंडू लागली. निरक्षर या लोकशाहीचे, निरक्षर या लोकशाहीचे साक्षरता मनी हसू लागली. निरक्षर या लोकशाहीची साक्षरता मनी हसू लागली. सार सार ज्ञात असूनही अज्ञात स्थळी दडून बसली. सार सार ज्ञात असूनही अज्ञात स्थळी जाऊन बसली. खुर्ची माझी, खुर्ची माझी, खुर्ची माझी, खुर्ची माझी एकच गदारोळ माजू लागला. खुर्ची माझी, खुर्ची माझी एकच गदारोळ माजू लागला. एक एक मत याचनेस्तव झोपडीतही प्रवेश केला. एक एक मत याचनेस्तव झोपडीतही प्रवेश केला. शिवबा राणा टिळक आंबेडकरांचे समर्पण मोठ्या कर्तृत्वाचे. शिवबा राणा टिळक आंबेडकरांचे समर्पण मोठ्या कर्तृत्वाचे. समस्त समाज घडविण्याचे स्वप्न ते रंगवायचे. समस्त समाज घडविण्याचे स्वप्न ते रंगवायचे. वीरवीरांनी रक्त सांडलं केलं पावन भूमातेला. वीरवीरांनी रक्त सांडलं केलं पावन भूमातेला. अमर हुतात्म्यांचा देश माझा पुन्हा पुन्हा वंदी मी तुझला. पुन्हा पुन्हा वंदी मी तुझला. त्यानंतरची कविता आहे खेळ. रंगला खेळ खेळांनी या नव्या भारतात थोरवी ठेवण्याचा अन पूजिले आम्ही विचार विचारवंतांचे केव्हाच या भारतात उज्ज्वल थोरवी ठेवण्यासाठी. खेळ चालला राजनीतीचा या पोलादी भिंतीच्या आडून. खेळ चालला राजनीतीचा या पोलादी भिंतीच्या आडून. फुलला खेळ राजकर्त्याचा टकमक घड्याळातील काठ्यासारखा. खेळ चालला राजनीतीचा या पोलादी भिंतीच्या आडून. फुलला खेळ राजकर्त्यांचा टकमक घड्याळातील काठ्यासारखा. सूर संगीतातला वेडतोय कसा, सूर संगीतातला वेडतोय कसा या उज्ज्वल भारताची
थोरवी ठेवण्यासाठी. गेलं चित्त करपून गरिबाचं घावांनी, त्या राजनीतीच्या टोकदार कुऱ्हाडीनं या उज्ज्वल भारताची थोरवी ठेवण्यासाठी, या उज्ज्वल भारताची थोरवी ठेवण्यासाठी. त्यानंतरची कविता आहे आस्था, आणि त्यानंतरची शेवटची कविता असणार आहे काव्य. फक्त दोनच कविता शेवटच्या. आस्था. डोळ्यातील नैराश्यांच्या थेंब थेंबांनी एक फार मोठा पूर आला आणि वाटलं की आता सगळंच संपलं. डोळ्यातील नैराश्यांच्या थेंब थेंबांनी एक फार मोठा पूर आला आणि वाटलं की आता सगळंच संपलं. तरीही तिरंगा ध्वज भारताचा फडकत होता त्या लाल किल्ल्यावर एकसारखा. तरीही तिरंगा ध्वज भारताचा फडकत होता त्या लाल किल्ल्यावर एकसारखा. त्यानंतर शेवटची कविता आहे काव्य. विवेक जागृत ठेवूनी, विवेक जागृत ठेवूनी जे उतरते कागदावर ते काव्य नसते. विवेक जागृत ठेवूनी जे उतरते कागदावर ते काव्य नसते. ते असते भावनेच्या ओलाव्यातून तालात हृदय स्पंदनाच्या अस्पष्ट शब्दांनी विराजते श्वास सिंहासनावर क्षणभंगुरतेच्या बीजातून. आणखी एकदा वाचतो. ते असते भावनेच्या ओलाव्यातून तालात हृदय स्पंदनाच्या अस्पष्ट शब्दांनी विराजते श्वास सिंहासनावर क्षणभंगुरतेच्या बीजातून. धन्यवाद. तर इथं माझं कविता वाचन संपलेलं आहे आणि आपण हे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले पुनश्च एकदा धन्यवाद. आणि मी इथंच थांबतो. थँक्यू व्हेरी मच. आणि माझे सर्व चॅनल असंच पाहत जा, त्याला सबस्क्राईब करा. आणि माझ्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर 8888951510 किंवा माझी वेबसाईट पण आहे epitomjournals.com, किंवा गुगलमध्ये तुम्ही टाईप करू शकता डॉक्टर प्रमोद अंबादासराव पवार. थँक्यू व्हेरी मच. किंवा मेल करा. मेल आहे drpromodambadasravpawar@gmail.com. मी वेगवेगळ्या ठिकाणी गेस्ट म्हणून जातो, चीफ गेस्ट म्हणून जातो, तसंच रिसोर्स पर्सन म्हणून जातो, आउट स्टेटलाही जातो, आणि फॉरेन कंट्रीजमध्ये सुद्धा टीचर ट्रेनिंगचे प्रोग्राम घेतलेले आहेत. फॉरेन कंट्रीजमध्ये मालदीव्समध्ये. तर कुठं संधी असेल तर मला आपण पाचारण करू शकता. थँक्यू व्हेरी मच.